नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। तर मित्रांनो, याआधी आपण साखरपुडा निमंत्रण व्हिडिओ एडिटिंगचे 2 पार्ट केले आहेत। एका व्हिडिओमध्ये PLP फाईल दिल्या आहेत व दुसऱ्या व्हिडिओमध्ये काइन मास्टरमध्ये एडिटिंग केलं आहे। तर मित्रांनो, लग्नपत्रिका व्हिडिओ एडिटिंगचे एकूण 2 पार्ट येतील। या व्हिडिओमध्ये लग्नपत्रिका व्हिडिओसाठी लागणारी जी काही टेक्स्ट आहे त्याची PLP फाईल देणार आहोत। ही PLP फाईल आजच्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल। तर मित्रांनो, PLP फाईलला पासवर्ड असेल, पासवर्ड हा व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये भेटून जाईल। तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण सबस्क्राईब करायला कोणताही चार्ज किंवा फी नसते। त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं टेलिग्राम चॅनल किंवा इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलं तर फॉलो करून घ्या, कारण मी तिथे डेली अपडेट्स आणि प्रत्येक मॅसेजचे
तर मित्रांनो असा काही इंटरफेस दिसून जाईल. तर पहिले जे काही लेअर आहेत ते नवरी मुलीसाठी आहेत आणि जे काही खालचे जे काही हाईड केलेले आहेत तर ते नवरा मुलासाठी आहेत. तर आपण पहिले लेअर आपण इथे एडिट करून घेऊया. इथे प्रगती नाव आहे, तर हे सुद्धा श्रीलिपी फॉन्ट आहे आणि हे जे काही टेक्स्ट आहेत तर हे सिंपल फॉन्ट आहेत. तर प्रगती नाव आपण इथे एडिट करून दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे केलं आहे. तर इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप्लिकेशन आपल्याला इथून ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर श्रीदेवचं जे काही ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं जे काही नवरी मुलीचं जे काही नाव असेल तर इथे तुम्ही टाईप करून घ्या. तर इथे मी प्रगती टाकून घेतो. इथून कॉपी करतोय आणि पिक्सेल लॅबमध्ये येऊन इथे पेस्ट करतोय. अशा प्रकारे चेंजेस होतील मित्रांनो. त्यानंतर पहिले जे काही त्यानंतर आपल्याला ट्रान्सपरंट करायचं आहे इमेज आणि इथून सेव्ह टू गॅलरी करून द्यायचं आहे. त्यानंतर पहिले जे काही आपले लेअर आहेत ते आपल्याला इथून हाईड करायचे आहेत. त्यानंतर हे जे काही खालचे लेअर आहेत ते आपल्याला इथून अनहाईड करायचे आहेत. आणि इथं जो काही फोटो असेल तुमचा तर म्हणजेच नवरा मुलाचा तर तिथे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर ट्रान्सपरंट केलेलं आहे आपण. त्यानंतर सेव्ह टू गॅलरी करून द्यायचे. त्यानंतर आपल्याला पुन्हा 5वी PLP फाईल इथून ओपन करून घ्यायची आहे. तर इथे सुद्धा काही जास्त चेंजेस नाही करायचे आहेत, फक्त 2च नावं आपल्याला इथून चेंजेस करायचे आहेत. तर कांबळे जे काय आहे त्यावर आपण क्लिक केलं तर आपण सिम्पली इथे एडिट करू शकतो. त्याचप्रमाणे इथे केलंच करा इथे सुद्धा तुम्ही सिम्पली एडिट करू शकता. इथे काही जास्त चेंजेस नाही आहेत मित्रांनो. त्यानंतर ट्रान्सपरंट करायचे इमेज आणि सेव्ह टू गॅलरी करायचे. त्यानंतर मित्रांनो एकदम आता सर्व आपली जे काही PLP फाईल झाली आहेत फक्त एकच फाईल राहिली आहे. तर ती सुद्धा आपण इथे ॲड करूया. तर विवाह स्थळ आहे तर इथे तुम्ही चेंजेस करू शकता. सिम्पली फॉन्ट आहेत आपल्या इथे मराठी. इथे जे काही टाईप कराल तर इथे तुम्ही डायरेक्ट बघू शकता. तर सिम्पली ह्याला सुद्धा आपण ट्रान्सपरंट करूया आणि सेव्ह टू गॅलरी करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण PLP फाईल एडिट करू शकतो. तर उद्या किंवा परवा आपला जो काही व्हिडिओ येईल तर त्या व्हिडिओमध्ये आपण काइनमास्टरमध्ये व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं तर ते पाहणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओमध्ये कोणताही जर प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा किंवा इंस्टाग्रामला मेसेज करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका.